मुलं दहावीला गेली की दहावीनंतर काय करायचं हा प्रश्न विद्यार्थ्यांना त्याचप्रमाणे त्यांच्या पालकांनाही भेडसावू लागतो. कारण दहावीनंतर शिक्षणाच्या वेगवेगळ्या संधी, शिक्षणाच्या वेगवेगळ्या शाखा, त्याचप्रमाणे करिअरच्या वेगवेगळ्या शाखा ज्या आहेत त्या विद्यार्थ्यांना उपलब्ध होत असतात. आजच्या घडीला शिक्षणासाठी सुद्धा शेकडो शाखा आणि करिअरसाठी तर अक्षरशः हजारो संधी विद्यार्थ्यांसाठी उपलब्ध आहे. आपल्या मुलाने कोणती संधी स्वीकारावी किंवा कोणत्या संधीचा फायदा घ्यावा हा प्रश्न पालकांना पडलेला असतो, विद्यार्थ्यांनाही पडलेला असतो. त्यामुळे याबाबत जर मार्गदर्शन मिळालं तर प्रत्येकाला हवंच असतं. आजच्या या व्हिडिओमध्ये दहावीनंतर आपल्याला आपले करिअर कसं निवडता येईल याबाबत मार्गदर्शन करण्यात येणार आहे. त्यामुळे ज्यांची मुलं नववीतून यंदा दहावीत गेलेली आहे किंवा ज्यांच्या मुलांनी दहावीची परीक्षा दिलेली आहे त्यांच्यासाठी आजचा हा व्हिडिओ निश्चितच उपयोगी ठरणार आहे. मी विजय गोळे सर आपलं स्वागत करतो. मी वेलकम दहावी या कार्यक्रमाच्या द्वारे नाशिक जिल्ह्यातल्या 60 पेक्षा जास्त शाळांमधून दरवर्षी 10,000 पेक्षा जास्त विद्यार्थ्यांना प्रत्यक्ष भेटतो. त्यांना अभ्यास कसा करावा, अभ्यास करताना मनाची मदत कशी घ्यावी आणि स्मार्ट स्टडी करून आपल्याला पाहिजे तेवढे गुण कसे मिळवावेत याचं मार्गदर्शन करत असतो. त्यामुळे दरवर्षी किमान 10,000 पेक्षा जास्त विद्यार्थ्यांच्या मी संपर्कात असतो. हे विद्यार्थी आणि त्यांचे पालक प्रत्येक वेळी दहावीनंतर काय करावं हा प्रश्न मला विचारत असतात. त्यामुळे दहावीनंतर काय करता येईल, आपल्या मुलासाठी कोणती संधी चांगली उपयुक्त ठरेल याचं मार्गदर्शन आजच्या या व्हिडिओमध्ये मी आपणास करणार आहे. दहावीनंतर शिक्षणाच्या वेगवेगळ्या संधी विद्यार्थ्यांसाठी उपयुक्त होत असतात. परंतु बऱ्याच वेळा असं लक्षात येतं की विद्यार्थी दहावीचा रिझल्ट लागेपर्यंत किंवा दहावीचा रिझल्ट लागल्याशिवाय आपल्याला काय करायचं आहे ते ठरवतच नाही. खरं म्हणजे आपल्याला काय करायचं आहे, आपल्याला कोणत्या क्षेत्रात जायचं आहे, आपल्याला काय व्हायचं आहे याची निवड विद्यार्थ्यांनी 7वी 8वीत असतानाच करायला पाहिजे. निदान 8वी किंवा 9वीला असताना विद्यार्थी आणि पालकांनी एकत्र बसून आपल्याला काय करता येईल, विद्यार्थ्यांसाठी किंवा आपल्या पाल्यासाठी कोणता कोर्स निवडता येईल किंवा कोणती शाखा निवडता येईल याचा विचारविनिमय करायला पाहिजे. परंतु आपल्याकडे नेहमी परीक्षेचा 10वीचा रिझल्ट लागला की त्या मार्कांवरून मग विद्यार्थी ठरवतात सायन्सला जायचं, कॉमर्सला जायचं की आर्ट्सला जायचं, ITIला जायचं की डिप्लोमा करायचा. हे सगळे जे विचार आहेत हे आपल्याला 10वीच्या निकालाच्या नंतरच करायला सुचतात. तर खरं म्हणजे आत्ता जी आपल्याला एक संधी मिळालेली आहे, आपण जे सगळे सध्या लॉकडाऊनमध्ये आहोत, तर या लॉकडाऊनच्या काळाचा जर आपण चांगला उपयोग करून घेतला, कारण आता आपल्या सगळ्यांची मुलंसुद्धा घरात आहेत, पालकसुद्धा घरात आहेत, त्यामुळे तर आपण या संधीचा उपयोग करून घ्यावा असं मला वाटतं. आपण सगळ्यांनी जर या काळामध्ये 2-3 दिवस जर एकत्र बसलं आणि प्रत्येक विद्यार्थ्यांनी आपल्या आईवडिलांना सांगितलं की मला काय काय करण्याची इच्छा आहे, तुम्ही आपल्या आईवडिलांना आपल्याला काय व्हायचं आहे हे सांगायला बिलकुल लाजू नका. आणि मी आईवडिलांनासुद्धा विनंती करतो की आपल्या मुलांचं म्हणणं तुम्ही कमीत कमी ऐकून घ्या. आम्ही ज्यावेळेस वेलकम दहावीच्या माध्यमातून विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करतो त्यावेळेस आम्ही एक फॉर्म भरून घेतो आणि त्याच्यामध्ये विद्यार्थ्यांना आपल्याला काय व्हायचं आहे किंवा आपल्याला काय व्हावंसं वाटतं याची एक विचारणा करतो. त्यामध्ये विद्यार्थी अगदी मनमोकळेपणाने आपल्याला जे काही होण्याची इच्छा असेल ते लिहितात. परंतु बऱ्याच विद्यार्थ्यांना आपल्या पालकांना आपल्याला काय व्हायचं आहे हे सांगण्याची हिम्मत होत नाही. बऱ्याच वेळा पालक आपल्या विद्यार्थ्यांनी डिप्लोमा किंवा इंजिनिअरिंग करावं, डॉक्टर किंवा वकील व्हावं या त्यांच्या इच्छा मुलांवर थोपावत असतात. परंतु मुलांच्या इच्छा नेमक्या काय असतात हे मात्र कोणीही जाणून घेत नाही असं बऱ्याच वेळा आढळून आलेलं आहे. आपल्या मुलाचं करिअर चांगलं व्हावं या हे वाटणं काही वावगं नाही, यात काही शंकाच नाही. परंतु मुलाची इच्छा ही सगळ्यात महत्त्वाची असते, त्याच्याकडेही आपण लक्ष दिलं पाहिजे. मला असं वाटतं ही जी संधी आपल्याला मिळाली आहे सगळ्यांना एकत्र येण्याची, एकत्र सुसंवाद करण्याची, त्याचा सर्व पालकांनी सर्व विद्यार्थ्यांनी लाभ घ्यावा. आणि आजवर जर विचार केला नसेल तर आजच
आपण सगळ्यांनी एकत्र बसून मला काय व्हावंसं वाटतं, प्रत्येकाने आपल्याला काय व्हायच्या इच्छा आहे याचा अगदी मनापासून एक एक दोन तास निरीक्षण केल्यानंतर, आपल्या मनाशी विचार केल्यानंतर तुम्ही 4 ते 5 पर्याय निवडू शकता. सर्वप्रथम तुम्हाला नक्की काय व्हायचं आहे याचा विचार तुम्ही मनाशी करा. तुम्हाला जेही व्हायचं असेल त्याचा अगदी न लाजता न घाबरता तुम्ही आधी मनाशी विचार करा आणि आपल्याला जे व्हायचं आहे ते तुम्ही लिहून काढा. त्याची एक यादी तयार करा. मला अमुक एक व्हायचं, समजा क्रिकेटर व्हायचं असेल किंवा जेही काही व्हायचं असेल तर ते तुम्ही सर्वप्रथम लिहा. त्याच्यानंतर दुसरा पर्याय, त्याच्यानंतर तिसरा पर्याय, त्याच्यानंतर चौथा पर्याय आणि त्याच्यानंतर 5वा पर्याय. असे 5 पर्याय तुम्ही सर्वप्रथम लिहा. हे लिहिल्यानंतर मग प्रत्येक पर्यायाचा तुम्ही विचार करा की समजा तुम्ही पहिला पर्याय निवडला तर त्याच्यासाठी आपल्याला कोणते गुण पाहिजे, त्याच्यासाठी आपल्याला कोणतं शिक्षण घ्यावं लागेल, हे शिक्षण आपल्याला कुठं उपलब्ध होईल याची माहिती तुम्ही मिळवू शकता. आत्ताच्या घडीला आपल्याला ही जी सगळी माहिती आहे ही यूट्यूबवरून मोठ्या प्रमाणामध्ये उपलब्ध होऊ शकते. तुम्ही ज्याही शाखेची निवड करा त्या शाखेबद्दल माहिती देणाऱ्या हजारो क्लिप्स यूट्यूबवर उपलब्ध आहेत. तर तुमच्या आवडीच्या क्षेत्राच्या ज्या क्लिप्स आहेत त्या तुम्ही पहा. त्यातले जे महत्त्वाचे मुद्दे आहेत ते तुम्ही व्यवस्थित लिहून काढा. त्या शिकवणाऱ्या संस्था कुठे आहेत, टॉप दर्जाच्या संस्था कुठे आहेत, आपल्याला परवडतील अशा संस्था कुठे आहेत त्यांची तुम्ही नावं लिहून काढा. त्या संस्थांची माहिती मिळवा आणि मग आपल्याला काय व्हायचं आहे, कुठे जायचं आहे किंवा कोणतं शिक्षण घ्यायचं आहे याचा विचार तुम्ही निश्चितच करू शकता. प्रत्येक विद्यार्थ्यांनी किमान 3 पर्याय करून ठेवले पाहिजे असं मला वाटतं, कारण त्यानंतर तुम्हाला 10वीच्या परीक्षेत कितीही मार्क मिळाले, कमी मिळो की जास्त मिळो, तुम्हाला तुमचं जे करिअर करायचं असेल, तुमच्या आवडीचं जे क्षेत्र निवडायचं असेल तर त्या क्षेत्रात जाण्यासाठी तुम्ही जेवढे मार्क मिळवाल तेवढे निश्चितच उपयोगी पडू शकतील आणि तुम्हाला तुमच्या क्षेत्रामध्ये कसा प्रवेश मिळवावा याचे मार्गदर्शन करणारे माझ्याप्रमाणेच अनेक काउन्सिलरसुद्धा उपलब्ध आहेत, त्यांचीही तुम्ही मदत घेऊ शकता. 10वीच्या विद्यार्थ्यांच्या दृष्टीने अतिशय महत्त्वाची गोष्ट म्हणजे आपल्या शाळेमधून सरकारनेच आपल्या सगळ्या 10वीच्या विद्यार्थ्यांची कल चाचणी किंवा त्यांची जी आवड आहे ती त्याची चाचणी घेतलेली आहे आणि त्याचे रिझल्ट्सही विद्यार्थ्यांना उपलब्ध होणार आहेत. याच्यावरून आपल्याला खूप मोठं मार्गदर्शन मिळणार आहे. आपल्या करिअर निवडण्यासाठी ठोस मार्गदर्शन मिळावं या दृष्टीने ही जी सुट्टी आहे याचा आपल्याला उपयोग करून घेता येणार आहे. आपलं करिअर निवडण्यासाठी आत्ता जी सुट्टी आपल्याला मिळालेली आहे तिचा आपल्याला उपयोग करून घेता येणार आहे. विद्यार्थ्यांसाठी ॲप्टिट्यूड टेस्ट किंवा इंटेलिजंट टेस्ट आणि पर्सनॅलिटी टेस्ट घेणाऱ्या काही संस्था आहेत. या संस्थांशी जर तुम्ही संपर्क साधला तर आपला कल कशात आहे, आपले शक्तिस्थानं आणि आपली दुर्बळस्थानं, आपण कमी कशात पडतो आहोत आणि आपल्यात प्रयत्न करून काय सुधारणा करता येतील याचं मार्गदर्शन या टेस्टद्वारे केलं जातं. अशा प्रकारची टेस्ट घेणारी श्री प्रतीप गोळे सर यांची एक संस्था आहे, उत्तुंग ॲप्टिट्यूड टेस्ट सेंटर नावाची ही जी संस्था आहे या संस्थेमध्येही आपण जाऊ शकता. या ठिकाणी आपली ॲप्टिट्यूड टेस्ट, इंटेलिजंट टेस्ट आणि पर्सनॅलिटी टेस्ट घेतली जाईल आणि आपल्याला आपलं जे करिअर करण्यासाठी योग्य प्रकारचं मार्गदर्शन निश्चितच केलं जाईल. विद्यार्थी मित्रांनो, आपलं करिअर कसं निवडावं याबाबत आपल्याला मार्गदर्शन करणारा आजचा हा व्हिडिओ आपल्याला कसा वाटला हे आम्हाला निश्चित कळवा आणि सबस्क्राईबचं जे बटन आहे ते दाबा, सबस्क्राईब करा, घंटीचं बटन दाबा, त्यामुळे यानंतर येणारे व्हिडिओ आपल्याला मोफत आणि त्वरित मिळू शकतील. आपल्याला करिअरच्या बाबतीत, शिक्षणाच्या बाबतीत मार्गदर्शन करण्यास आम्ही सदैव उत्सुक आहोत, तत्पर आहोत. आपल्या प्रतिक्रियांची, आपल्या अपेक्षांची आम्ही वाट पाहतो आहोत. धन्यवाद.